दूध आपले 1 लिटर दूध आहे. छोटे छोटे करायला मला ना मजा येते, कारण मोठा केला ना तर तुटला तर काय होईल म्हणून भीती वाटते, म्हणून मी छोटे छोटे करते. कारण त्याच्यामध्ये बेसन कमी घेतो आपण आणि जास्त त्याच्यामध्ये पालक असतो, म्हणून ते तुटू शकतं ना, म्हणून मी छोटे छोटे करते. तुम्ही पण छोटे छोटेच करा. खीर एक नंबर झाले. नमस्ते सर्वांना. तर मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं होतं ना की आपल्या आजूबाजूला जेवढी घाण आहे ते आपण ट्राय करूया सर्व क्लिअर करायचं. तर आता जेवढे इकडे प्लास्टिकचे वस्तू आहे किंवा जेवढं तुम्हाला आजूबाजूला असं घाण दिसत असेल ना ते मी सर्व आता क्लिअर करतो बघा. आणि इकडे आपल्या घरी हे प्लास्टिकचे होतेच ग्लव्स, म्हणजे सेफ राहायला पाहिजे आपण पण सर्व. तर बघूया आता सर्व काय क्लीन करायचं. जसं तू सुरुवातीला तुम्हाला पाठी दाखवतो बघा. काल परवापर्यंत ना पाठी खूप रान होतं. तर आपल्या ग्रामपंचायतमध्ये जे काम करतात ना ते इकडे मशीन घेऊन आले होते आणि सर्व त्यांनी कटिंग करून बघा साईडला टाकलेलं, इकडे टाकलं आहे आणि इकडे पण खूप सर्व होतं ते सर्व कट केलेलं. आपल्यावरती सर्व चढत होतं हे सर्व कट करून इथे टाकलेलं आहे. आता आपण काय करणार आहे, हे सर्व जे बॉटल्स आहेत बघा हे बॉटल्स सर्व एकीकडे जमा करून आपण मग आपल्या इकडे रत्नागिरीला जे मोठं कचरपट्टी आहे ना तिकडे आपण टाकून येऊया. तर आता सध्या तुम्हाला बघा इकडे घाण दिसते, हे सर्व क्लिअर करायला पाहिजे. आणि त्यासोबतच असं मधी इथे आणि हे सर्व आणि हे सर्व आपल्याला क्लिअर करायला पाहिजे. येतं तुम्ही दोघं साफसफाईला. आणि क्लिनिंग करणं एवढं पण सोपं नाही. तुम्हाला सांगायचं आहे की हे गाव आहे, इथे शूज घालून करायला लागेल प्रॉपरली सर्व, कारण कधी कुठे राहणार काय असेल ना सांगू नाही शकत. आणि आता आपण बघा घराच्या समोर आलो आहे. हे सर्व प्लास्टिक उचलायला नंतर काहीतरी मी एक आपलं हे आणेल डस्टबिन बॅग, त्यात मग सर्व टाकेल. पण हे बॉटल्स आहेत ना ते सर्व पहिलं पिक करायला पाहिजे. इकडे एक बॉटल आहे, इथे 2 बॉटल आहेत. आणि हे बघा हे माझ्या आजूबाजूला असतात असं. हे आपला बालू, हे आपली वाळू आणि हे आपली काळू. आता बघा आपण बाजूच्या प्लॉटमध्ये आलो आणि बाजूच्या प्लॉटवरून तुम्हाला व्ह्यू बघा कसं दिसतं. तर इथे पण जेवढे साफ करायचे वस्तू ते आपण सर्व पिक करूया. हे सर्व नंतर डस्टबिन बॅगमध्ये टाकता येईल. हे सर्व क्लीन करायला लागेल. त्यासोबतच जेवढे बॉटल्स दिसतात ते पहिले आपण घेऊया. जसं इकडे बॉटल दिसते बघा आणि इथे सुद्धा बॉटल आहे बघा. बॉटल्स एवढेच होते सर्व बघा. आता बाकी सर्व राहिलं आहे ते सर्व असे छोटे मोठे राहिले आहे. आणि इथे सुद्धा आपले बॉटल्स आहेत बघा. कधी कधी ना अशा रानमध्ये ना हात टाकायच्या अगोदर ना आपल्याला एकदम व्यवस्थित हात टाकायला पाहिजे. कधी कुठे खाली काय असेल ना समजणार ना. बॉटल नंबर 1 2 ओके. आणि इथे ना थोडे काटेसुद्धा आहेत. असे रानात आपण गेलो ना तर पायाला बिला असे काटे पण टोचतात, म्हणून मी फुल पॅन्ट इकडे घातली. तर बॉटल्स एवढेच मला दिसत होते आपल्या समोरच्या बाजूच्या प्लॉटमध्ये आपल्या नियर बाय. आता बाकी सर्व प्लास्टिक्स आहेत. कालू वालू बसलेलेच असतात. तर इकडे तुम्ही बघा आता तुम्हाला एकदम कमीच दिसेल सर्व काही, कारण आपण ऑलमोस्ट एवढं सर्व जमा केलं आहे बघा. आणि इकडे आपले प्लास्टिकचे बॉटल आहेतच. हे सर्व आता आपल्याला नेऊन प्रॉपर डस्टबिनमध्ये, जिकडे डस्टबिन असेल तिकडे सर्व टाकायला पाहिजे. इथे बघा संध्याकाळी मम्मीला सुद्धा वॉकिंगला, जेवढं इकडे वातावरण सकाळचं चांगलं आहे ना तेवढंच संध्याकाळचं आहे. जर तुम्ही गेस्ट म्हणून इकडे येत आहे ना तर मी हायली रिकमेंड करेल तुम्हाला की तुम्ही इकडे इव्हनिंगला वॉकला या. एकदम छान वाटतं इव्हनिंगला. आणि इथे बघा आता मी काय घेऊन चाललो, गहू दळण्यासाठी. आणि आमच्या दिलने केलं आहे बघा हे.
ह्याचं कवर आहे, कवर लावायचं आहे. इकडे बघा दलणसुद्धा घेऊन आलो आहे मी. पकड. तर आता तुम्हाला मी दाखवतो बघा. इकडे आत्ता किती वाजले मम्मी? 7 वाजले असतील, 7:30. म्हणजे एक दाखवतो, काळोख झाला तरी आपल्याकडे इकडे आपण लाईट्स सर्व लावलेले आहेत. आणि हेच आपण तुम्हाला आता बाहेरून दाखवतो. वरचे लाईट्स मी लावलेले नाहीत, पण कवर किती होतं तुम्हाला दाखवतो म्हणजे उजेडात. बाकी सर्व तुम्ही आजूबाजूला समोर बघाल ना, बघा पूर्ण काळोख आहे. बघा माझा हात दिसतोय फक्त, सर्व काळोख आहे. आणि आपलं बघा कसं लाईटीत सर्व एकदम व्यवस्थित दिसतो. अजून मी वरचे लाईट्स लावले नाहीत, नंतर अजून भरपूर उजेड होतो. छान वाटतो ना. मी असं काळोख वाटणार नाही तुम्ही इकडे आलात तर. हे बघा 7:15 झाले कोण म्हणे, पण काळोख ना इकडे पूर्ण. आणि इकडे आपले बुब्बूसुद्धा आहे. आता तुम्ही खाली बघितलात ना, आणि इथे सुद्धा मी मोठे लाईट्स लावून घेतले बघा, फोकस लावून घेतलेत. तर बाकीचे लाईट्स बंद असल्यावर फक्त फोकस चालू असल्यावर कसं दिसतं बघा. आणि खालीसुद्धा बघा कसं वाटतंय. आता मी तुम्हाला हे सर्व लाईट्स लावून दाखवतो, तुम्ही बघा. ह्यांचे सर्वांचे बटन्स ना मी बाहेरच घेतले. आय गेस मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. जेवढी मजा आपल्याला दिवसा येते, दुपारी येते, संध्याकाळी येते, तेवढीच तुम्ही आपली मजा इकडे रात्रीसुद्धा करू शकता. एकदम छान आहे बघा. म्हणजे उजेड असलंच पाहिजे गावच्या ठिकाणी. जर तुम्ही आता माझ्यासमोर बघितलात ना, तर तुम्हाला पूर्ण काळोख दिसणार. दाखवतो बघा तुम्हाला. आपल्या या होमस्टेच्या शिवाय आजूबाजूला सर्व डार्क दिसेल बघा. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, ही जी स्ट्रीप लाईट तुम्हाला दिसते आहे ना, तर ही जी स्ट्रीप लाईट आहे ही मी परत लावली आहे. म्हणजे आपण काहीही बिझनेस रन करायला घेतलं कडे मेंटेनन्स कॉस्ट असतोच. आलो तेव्हा बघितलं ती लाईटच चालू नव्हती. ही जी स्ट्रीप लाईट दिसते वरती, तर काय झालं, ती जरा स्पार्क झाली आणि ती पूर्णच बंद झाली. तुम्हाला दाखवतो बघा. ही बघा, ही आपली जुनी स्ट्रीप लाईट. आणि ही सुद्धा मी मुंबईवरून आणली होती. आणि आत्ता ही मी नवीन लावली आहे सर्व. हे लावायचं. आणि आल्यापासून आपली जी पाण्याची मोटर आहे तीसुद्धा बंद झाली होती. म्हणजे हे सर्व करायला परत माझे 1000 रुपये गेले. म्हणजे मेंटेनन्स कॉस्टसुद्धा असतं आपल्या इकडे, पण छान वाटतं. नमस्ते. आज मी दुधीची खीर आणि पालकचा चिला बनवते आहे. त्याच्यासाठी हा दुधी घेतलाय बघा. आता याची साल काढून घेतली आहे बघा. तशीच आता याची पण साल काढायची आहे. आता याचे दुधी बघा साल काढून घेतलाय. आणि आता मी किसणीवर किसून घेते. आणि किसायचा म्हणजे कसा गोल गोल किसायचा, आणि मध्ये बिया आहेत ना तेवढा भाग सोडून द्यायचा. आता इथे बघा दुधी मी किसून घेतलाय. आता मी अर्धा जास्त जर दुधी घेतलाय किसून. आता हे बघा, तुम्हाला वाटेल एवढा कसा टाकला, पण हे बघा ह्याच्यात बिया आहेत बघा. हे बिया आपल्याला चांगले नाही दिसणार ना, खिरीमध्ये चांगले नाही लागणार, म्हणून या आतला भाग काढून टाकायचा. हे दुधी घेतलाय, तूप घेतलाय, वेलची, ड्रायफ्रूट, साबुदाणा आणि आपल्याला साखर घ्यायची आहे. आणि दुधामध्ये तर शिजवायची आहे. आता मी पहिले काय करते, गॅस पेटवते आणि त्याच्यामध्ये तूप टाकते. हे तुपामध्ये आपल्याला पहिले ड्रायफ्रूट आहे ना चांगले फ्राय करून घ्यायचे आहे. इथे ड्रायफ्रूट बघा चांगले फ्राय झाले. आता याच्यामध्ये आहे ना मी दुधी टाकते आणि दुधी पण थोडा फ्राय करून घेते. इथे बघा दुधी चांगला मी फ्राय करून घेतलाय. ड्रायफ्रूट्स आणि दुधी हे सर्व फ्राय करून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आपण दूध ओतूया. दूध आपले 1 लिटर दूध आहे. पाणी न टाकता गरम केलेलं आहे. आणि ते थोडं दूध चायसाठी आहे. ते तुला चायसाठी. सकाळी तिला सकाळी चहा लागते ना, तर ती दुधाची चहा पिते. मला काय चहा. इथे मांजरांचा आवाज येतोय बघा. आता ड्रायफ्रूट आणि दुधी
हे आपलं दुधामध्ये गेलेलं आहे मिश्रण. आता त्याच्यामध्ये आपण हे साबुदाणे भिजत टाकलेले होते, हे बघा चांगले भिजलेले आहेत, हे आता त्याच्यामध्ये टाकते. मस्त ना खीर होय. आता इथे आपली खीर शिजते बघा, साबुदाणे टाकले ना त्याच्यामध्ये, ती आता शिजायला पाहिजे, चांगली उकळी यायला पाहिजे. तोपर्यंत आपण आता चिल्याची तयारी करूया. पालकचा चिला. हा चिल्यासाठी लागणारं साहित्य बघा काय काय घेतलंय. पालक कापून घेतलाय बारीक चिरून. पालकचे देठं नाही घेतले, खाली पानं घेतले, स्वच्छ धुवून पहिली नंतर कापून घेतले आहेत. त्याच्यासाठी बेसन घेतलाय. हा एक कांदा घेतलाय, एक टोमॅटो, थोडी आलं लसूणची पेस्ट, 2 मिरची घेतली कापून, थोडासा ओवा आणि थोडासा जिरा. हे आपण आता हे सगळं साहित्य एवढं घ्यायचं आहे. आणि मीठ घ्यायचं आहे. प्रत्येक टायमाला मीठ विसरते मी. आता त्याच्यामध्ये ओवा टाकते, थोडासाच ओवा घेतलाय. आलं लसूणची पेस्ट, जिरा, कांदा, टोमॅटो, एक टोमॅटो आणि आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता बेसन टाकून आहे ना चांगला कालवून घ्यायचा, एकदम कुस्करून कालवायचं आहे दाबून. आता इथे बघा उकळी आली आहे खिरीला. जरा आटायला पाहिजे आणि शिजायला पण पाहिजे. शिजली ना ती थोडी घट्ट होईल. असं चांगला कालवून घ्यायचा, असं दाबून दाबून कालवायचा बघा. असं दाबून कालवायचा म्हणजे पालकचा आहे ना चुरा झाला पाहिजे, चांगला मेल्ट व्हायला पाहिजे. थोडासा पाणी टाकायचं हातावर. आपल्या इथे हे तयार झालंय बघा चिल्याचं. आता आपण आपली खीर बघूया. आता इथे आपली खिरीमध्ये साखर टाकायची आहे. आपल्याला गोड पाहिजे तेवढी टाकायची साखर. मी बघा अशी अर्धा वाटी, थोडी जास्त टाकते. आणि त्याच्यामध्ये वेलची. आता ही खीर आहे ना थोडीशी आटवायला पाहिजे, साखर जिरायला पाहिजे ना. त्यासाठी मी काय करते, त्या गॅसवर टाकते आणि या गॅसवर आपले चिले तयार करते. आपण आता खिरीमध्ये आहे ना थोडा मीठ टाकूया, नाही तर अळणी लागते ना, थोडा तरी मीठ पाहिजे. आता तुम्ही एकच मोठा चिला केलात ना तरी चालेल, पण मी कसे माहिती आहे का छोटे छोटे करते. म्हणजे छोटे छोटे कसे खायला आवडतात ना खाणाऱ्याला. आता आपले चिले बघा फिरवायला झालेत आहे. आता फिरवताना थोडासा तेल टाकायचं त्याच्यावरती. आता आपण फिरवूया एक एक. आता इथे आपली खीर पण तयार झाली आहे. आता गॅस बंद करते बघा. मस्त झाले घट्ट एकदम. आणि थंड झाली की अजूनच घट्ट होईल. तुम्हाला एवढी घट्ट नको असेल ना तर म्हणजे लवकर गॅस बंद करा. उलटे सुलटे फिरवून पण झाले तिथे बघा. उलटे पण भाजले मस्त. एवढा चिल्या नाही ना थोडा तेल जास्त लागतो भाजायला, कारण ती भाजी असते ना तर शिजायला वेळ लागतो.
आता इथे खीर आपली तयार झालेली आहे, सर्व करते. आणि इथे बघा 3 चिले इथे रेडी झालेले आहेत, सर्व केले आहे. आणि 3 चिले इथे तयार होतात आहेत, तव्यावरच आहेत. आता तुम्हाला खीर सर्व करून दाखवते. तुम्ही चिले आहे ना दही बरोबर खाऊ शकता. आणि खीर मस्तपैकी गोड काहीतरी पाहिजे म्हणून गोड खीर. आणि चिले तुम्ही टिफिनला बनवा. मुलं भाज्या खात नाही ना, म्हणून असे चिले बनवायचे भाजीचे, पालकचे. पालक तर मुलं खातच नाही, म्हणून पालकचे चिले बनवायचे. आणि रोज रोज पालक कसा बनवायचा, काय करायचं म्हणून असं येतं ना आपल्या मनामध्ये, तर असे चिले बनवायचे. थोडासा बेसन टाकायचं नाही. मस्त एकदम छान झालेत आहे. असे तुम्ही पण बनवा. आता तुम्हाला काजल टेस्टिंग करून दाखवते बघा. तिला गोड खूप आवडतं. आता पहिल्यांदा मी चिला टेस्ट करते. चिला आणि दही सोबत. चिला तुम्ही सॉस सोबत पण खाऊ शकता, दही सोबत पण खाऊ शकता. मस्त. कसं वाटतंय? खूप छान. मी पर्सनली सांगू तुम्हाला की मी पालक तर खातच नाही, मला नाही आवडत. मला मेथी आवडते पण पालक नाही आवडत. पण जर असा चिला केला ना तुम्ही सगळ्यांनी, तर नक्की म्हणजे सगळ्यांना आवडेल. मला तर खूप आवडला बाबा, खूप छान आहे. रेसिपी एकदम छान आहे आणि बनवण्यासारखी. काय सगळ्यांनी बनवा. आता मी खीर टेस्ट करते. आणि हा, मी दुधी पण नाही खात. दुधी पण खात नाही? नाही. दुधी कधी आणायला सांगितलं ना काजलला, तर कशी म्हणते माहितीये का, दुधीची भाजी कशी करायची, कशी लागते अशी बोलते. कारण की मी कधी बनवली पण नाही आणि एकदा टेस्ट केलेली, त्यानंतर मला कधीच नाही, म्हणजे मी खाल्लंच नाही. खीर एक नंबर झाले. दुधी वाटतोय का त्याच्यामध्ये? बिलकुल नाही, बिलकुल वाटत नाही. आणि मस्त शिजलाय. दुधी पण, साबुदाणे पण ना छान शिजले. आणि कन्सिस्टन्सी पण बरोबर आहे. साखर वगैरे बरोबर आहे. खूप मस्त. मला आता गोड खूप आवडतो. मी ते पूर्ण आता संपवणार आहे. खूप छान आहे, खूप छान आहे. तुम्ही नक्की ट्राय करा तुमच्या घरी. आणि आता कसे सण येत आहेत, तर वेगवेगळे असं तुम्ही काही खीर बनवली ना, तर म्हणजे ज्यांना तुम्ही सर्व करता त्यांना पण आवडेल, खूप आवडेल. आणि कसं आपण नेहमी शेवयाची खीर हे असं मोजकेच खीर आहे जे आपण करतो, पण हा कॉम्बिनेशन जो आहे ना तो खूप मस्त आहे. नक्की तुम्ही करा, खूप मस्त. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.